आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी आतापर्यंत भाजप शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेचा अनेक ठिकाणी फज्जा उडताना पाहायला मिळतोय. पक्षाच्या बड्या नेत्यांनी या यात्रेकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसत आहे. साताऱ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार उदयनराजे भोसले हे पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र या दोन्ही नेत्यांनी दांडी मारली. दोन्ही नेत्यांच्या वागणुकीमुळे ते पक्षावर नाराज असल्याचं दिसतंय. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यात पक्षाला मोठं खिंडार पडलंय. छत्रपतींचे वारस शिवेंद्रराजे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. तर त्यांच्या पाठोपाठ विधान परिषदेचे सभापती आणि आमदार रामराजे नाईक निंबाळकर, खासदार उदयनराजे भोसले यांची देखील भाजप प्रवेशाबाबत चर्चा सुरू आहे.